डे 12 श्रीराम। ओम नमो जी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा आता वंदीन वेद माता श्री शारदा ब्रह्मसुता शब्दमूळ वाग्देवता महामाया आता सद्गुरु वर्णवेना जेथे माया स्पर्शो सकेना ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे आता वंदीन सज्जन जे परमार्थाचे अधिष्ठान जयाचे ची गुह्य ज्ञान प्रगटे जनी आता वंदू श्रोते जन भक्त ज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी आता वंदू कवीश्वर जे शब्द सृष्टीचे ईश्वर ना तरी हे परमेश्वर वेदावतारी आता वंदू सकळ सभा जये सभेसी मुक्ती सुलभा जेथे स्वये जगदीश उभा तिष्ठ तू भरे आता स्तौ हा परमार्थ जो साधकांचा निज स्वार्थ ना तरी समर्थामध्ये समर्थ योग हा धन्य धन्य हा नरदेहो येतील पूर्वता पाहो जो जो की जे परमार्थला हो तो पावे सिद्धी ते जय जय रघुवीर समर्थ। श्री समर्थ स्तुती। समर्थांच्या 12 वर्षांच्या पदयात्रेत त्यांना अनेक अविस्मयकारक व्यक्तिरेखा विभूती भेटल्या ज्यांचे त्यांनी दासबोधात वेळोवेळी प्रकर्षाने वर्णन केलेले आहे। तत्कालीन भारत हा केवळ बिथरलेला असा नव्हता, तर ह्या पुण्यभूमीत ठायी ठायी पुण्यशील धर्मात्मा पुण्यात्मा आपापल्या परीने साधनेत रत होते। त्यांची परस्परांशी अनुकंपा सहजच शक्य झाली। धर्मपरायणतेबरोबर कर्मपरायणतेने स्वातंत्र्यासाठी काळीज पेटवून उठलेले कर्तव्यदक्ष वीर देशभक्त देखील समर्थांच्या संपर्कात आले। समकालीन विचार विनिमय झाला, आशीर्वचन शुभेच्छा मार्गदर्शन घडले। श्रीराम दासबोध विचार इत्यादिक नाना ग्रंथ संमतीस बोलिले येथ भगवद वाक्ये यथार्थ निश्चयेसी 1:1:20 भगवद वाक्या विरहित नसे बोलणे येथेचे 1:1:21 ज्या अनेक ग्रंथांची निष्ठापूर्ण संमती आधार घेतले आहेत ते सर्व निसंशय यथार्थ खरोखरच श्रीमद भगवद वचनच आहेत। त्याशिवाय हा ग्रंथ वेगळा अवडंबर उपद्व्याप नाही। म्हणूनच पूर्ण ग्रंथ पाहिल्याविण उगाच ठेवी जो दूषण तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी 1:1:22 संपूर्ण ग्रंथ पाहिल्याशिवाय अनुभवल्याशिवाय जो उगाचच ह्या महान ग्रंथराजाला दोष देईल तो दुरात्मा मत्सराने दुराभिमानाने दुराग्रहाने त्यास दोष लावील असे समर्थ निक्षून सांगतात। श्रीराम प्रश्नमंजुषा कालची उत्तरे। समर्थांनी देशव्यापी संग्राम चेतवला। दासबोधाला मिथ्या खोटा म्हणता नये। श्रीमद भगवद्गीतेतील सांख्य योग 2ऱ्या अध्यायाचे नाव आहे। आजचे प्रश्न समर्थांना यात्रेत धर्मपरायण व्यक्तीसोबत अन्य कोणते व्यक्ती भेटले? नाना ग्रंथांच्या संमती म्हणजे प्रत्यक्ष कोणाचे वाक्य जाणावे? श्रीमद भगवद्गीतेत कर्मयोग कोणत्या अध्यायात सांगितला आहे? शुका सारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा
जय जय रघुवीर समर्थ।